हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती आरोप केला चंद्रकांत पाटील यांनी, लक्षात घ्या. शिवसैनिक हा शब्द नंतर आहे, तुम्ही पहा ते वाचा. बाळासाहेब ठाकरेंचा म्हणजे हिंदुत्व सम्राटांचा बाबरी पाडण्यामध्ये कोणती भूमिका नाही, कोणताही रोल नाही, त्यांनी काही सिरेदार किंवा सरदार पाठवले नव्हते असं ते म्हणतायत. आता ह्याच्यावरती जे त्यांच्या मांडीला मांडी किंवा अजून काय लावून बसलेले आहेत सरकारमध्ये, आणि काल त्यांची नाडी पकडून चड्डीची जे अयोध्येत हातात धनुष्यबाण घेऊन फिरत होते, त्या मिस्टर डॉक्टर मिंधे आणि त्यांच्या 40 लोकांचं काय म्हणणं आहे की आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे वारसदार, आम्ही आमचीच खरी शिवसेना, हिंदुत्वासाठी आम्ही शिवसेना सोडली वगैरे जे काय आता ते तीर मारत असतात, त्यांच्याकडनं मला प्रतिक्रिया अपेक्षित. बाळासाहेब ठाकरे यांचा इतका मोठा अपमान करण्याची हिंमत कोणी दाखवली नव्हती, ही तुम्ही गुलाम झाल्यामुळे शिवसेना फोडल्यामुळे चंद्रकांत पाटील किंवा भाजपचे लोक सातत्यानं शिवसेनेचा आणि बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय. त्याच्यावर आज मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया अपेक्षित आहे, हिंमत असेल तर, कारण ते गुलाम आहेत, गुलामाला हिंमत नसते, गुलामा गुलाम असतो. बाबरी तोडली आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षानं पलायन केलं हा इतिहास. बाबरी तोडणारे आमचे भाजपचे किंवा अन्य कोणी नव्हते, ते शिवसैनिक होते. हे भारतीय जनता पक्षाचे तेव्हाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुंदरसिंग भंडारी यांनी जाहीरपणे सांगितले. त्यानंतर लगेच शिवसेना प्रमुख माननीय हिंदुत्व सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं, होय तुम्ही जरी पळून गेला असलात आणि बाबरी तोडणारे जर शिवसैनिक असतील तर मला त्या शिवसैनिकांचा अभिमान आहे आहे, आम्ही पळपुटे नव्हतो आणि नाही. ज्या पळपुटांना घेऊन आज सरकार बनवलेलं आहे भारतीय जनता पक्षाने, त्यांची हिंमत एवढी वाढलेली आहे की ते आता बाळासाहेब ठाकरे आमचं दैवत, हिंदूंचं दैवत, त्यांच्यावरती सुद्धा ते चिखलफेक करू लागले आणि त्या चिखलात बसून डॉक्टर मिंधे आणि 40 आमदार हे सत्ता भोगतायत. ते महाराष्ट्राचं हिंदुत्वाचं दुर्दैव आहे. चंद्रकांत पाटील जे बोलले आहेत ते चंद्रकांत पाटील यांच्या मुखातून भारतीय जनता पक्ष बोललेला आहे. त्यांना माहिती आहे जे सत्तेचे मिंधे बसले आहेत ते तोंड उघडणार नाहीत, त्याच्यावर बोललं पाहिजे. मी तर म्हणेन राजीनामे द्या निषेध म्हणून, आहे हिंमत तुमच्यामध्ये? नसेल तर शिवसेना आणि हिंदुत्वाचं नाव घ्यायचा अधिकार तुम्हाला नाही. तुम्ही जाहीर करा आम्ही भाजपच्या सत्तेत सामील झालेले गुलाम आणि मिंधे आहोत, ते तुम्ही आज जाहीर करून टाका, नाहीतर राजीनामे द्या सत्ते. चंद्रकांत पाटील बोलले, उद्या परत ते आम्ही बघू. आमची शिवसेना जी आहे, मूळ शिवसेना, ते आमचं आम्ही बघू, त्याच्यावरती तुम्ही उत्तर घेऊ नका. जे सत्तेत बसले आहेत आम्हीच खरे, आम्हीच खरे, त्यांना विचार हा प्रश्न, तुम्ही आता काय करणार? हिंदुत्वाचे शिलेदार जे काल फिरत होते अयोध्येमध्ये त्यांच्या चड्डीचे नाडे पकडून हातात नकली धनुष्यबाण घेऊन, त्यांना विचारा की त्याच अयोध्येतून आल्यावर ताबडतोब इथे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचे प्रमुख नेते आणि तुमच्याच मंत्रिमंडळातले तुमचे सहकारी चंद्रकांतदादा पाटील हे सांगतात की अयोध्येतल्या लढ्यात बाबरीच्या संदर्भातल्या त्या घटनेत शिवसेनेचा आणि शिवसेना प्रमुखांचा काडी मात्र संबंध नव्हता, आणि ते फार कुचेष्टी आणि चेष्टेने बोललेले आहे. काय बोलणार आहे त्याच्यावरती आम्हाला ऐकायचं आहे. मिंधे काय म्हणतात, महाराष्ट्र आणि देश ऐकू इच्छितो, मिंधे काय बोलतायत, हिंमत दाखवतायत का? परत एकदा शरण जात आहे. मोठा अपमान आहे, नक्कीच नक्कीच.
अयोध्येच्या संदर्भात आणि त्यानंतरच्या प्रत्येक घडामोडीमध्ये हिंदुत्वाची मशाल पेटती राहावी यासाठी बाळासाहेबांनी केलेला संघर्ष आणि त्याग या देशाला माहिती आहे. आणि त्याच त्यागातून आजचा भारतीय जनता पक्ष सुद्धा निर्माण झाला, लक्षात घ्या. आज जो बीजेपी किंवा भारतीय जनता पक्ष दिसतोय सत्तेत आलेला, त्याच्यामध्ये अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आणि बाळासाहेब ठाकरे त्यांच्या तेव्हाच्या प्रखर भूमिका. बाळासाहेब ठाकरे त्या बाबरी कांडानंतर लखनौला जाऊन सीबीआयच्या विशेष न्यायालयासमोर हजर झालेले आहेत. त्यातले ते प्रमुख आरोपी आहेत हे भाजपच्या नेत्यांना माहीत नाही का? तुम्ही शिवसेनेचं अस्तित्व, बाळासाहेब ठाकरेंचं नामोनिशान हिंदुत्वाच्या संदर्भात मिटवण्याचा जो प्रयत्न करताय आमच्याच बेईमानांच्या मदतीनं आमच्या पक्षातल्या, हे आम्ही सहन करणार नाही. आम्ही काय करू आम्ही नंतर बघू, पण ज्यांना तुम्ही विकत घेतलेला आणि त्यातले काही लोक बेईमान जे स्वतःला हिंदुत्ववादी मानतात, आम्हीच खरी शिवसेना, आम्हीच खरी हिंदुत्ववादी, त्यांच्या तोंडाला या क्षणापर्यंत ग्रुप का लागले? त्यांनी त्या आधी ग्रुप उघडावं मग आम्ही पाहतो. सर आदित्य ठाकरे हैदराबादला गेले, हा विषय पूर्ण होतो. पंधरा म्हणणं की कार सेवकच फक्त होते, इतक्या वर्षाने बोलण्याची गरज काय होती? तेव्हा चंद्रकांत पाटील कुठे होते? हे सगळे पळपुटे आहेत. ही मुद्दाम केलेली चिकलफेक आहे बाळासाहेबांवर आणि शिवसेनेवर. मुद्दाम शिवसेनेचं अस्तित्वच नष्ट करायचं यासाठी चाललेले सगळे खेळ आहेत. आम्ही बोलूया आपल्या आदित्य ठाकरे आज हैदराबादमध्ये, मला माहिती चंद्रकांत पाटील बाळासाहेब ठाकरे और शिवसेना का कोई रोल नहीं था बाबरी मस्जिद. तो आप कहाँ थे? आप तो भाग गए थे. आप किस बिल में छुपे थे ये सबको मालूम है. बाबरी टूटने के बाद भारतीय जनता पार्टी के जो राष्ट्रीय उपाध्यक्ष थे सुंदर सिंह भंडारी का जो बयान आया था वो भारतीय जनता पार्टी का अधिकृत बयान था. और उस बयान में भंडारी जी ने कहा था ये जो बाबरी का जो पतन हुआ है उसमें भारतीय जनता पार्टी का कोई योगदान नहीं है, ना हमारा हाथ है. ये काम यहाँ जो शिवसैनिक थे वो शिवसैनिकों ने किया था. उसके बाद तुरंत बाळासाहेब ठाकरे जी ने निर्भय होकर एक हिंदुहृदय सम्राट के नाते कहा, अगर आप कहते हो ये काम हमारे शिवसैनिकों ने किया है तो मुझे उस शिवसैनिकों के ऊपर गर्व है. और आप क्या बोलते हो इतने साल के बाद? मेरा सवाल है महाराष्ट्र के सरकार में जो लाचार और गुलाम जो बैठे हैं हमारे शिवसेना के नाम पर, कि हम ही असली शिवसैनिक है, हम ही हिंदुत्व के किलेदार है, अब उनका मुंह क्यों बंद है? क्या वो सत्ता छोड़ेंगे बाळासाहेब के इस अपमान के ऊपर? क्या सवाल पूछेंगे बीजेपी से? यह हमारा सवाल है.